हा डिजिटल सुकृतचा माझा पेज आहे मित्रांनो. याच्यामध्ये इथे तुम्ही व्हॉट्सअप बटन दिसत असेल, ठीक आहे. तर काय होईल, जेव्हा यूजर माझ्या पेजला व्हिजिट करेल, ठीक आहे, व्हिजिट केल्यानंतर त्याला जर वाटत असेल त्याला मला कम्युनिकेट करायचं आहे, ठीक आहे, तर इथे आपण त्याला काय करतो, बटन देतो. किंवा एखाद्या बिझनेसबद्दल त्याला आणखी डिटेल्स पाहिजे असतील तर अशा प्रकारे आपण इथे एक बटन देऊ शकतो, जेणेकरून त्याने त्या बटनवर क्लिक केल्यानंतर त्याला आपल्या वेबसाईटवर आपल्याला रिडायरेक्ट करायचं असेल तर अशा प्रकारे इथे बटन देऊ शकतो. आता मी कोणतं बटन दिलं आहे तो मला इथे व्हॉट्सअप करू शकतो. त्याने सपोज हा पेज रीड केला आणि त्याला काही डाऊट्स असतील किंवा त्याला एखाद्या सर्व्हिस बाबतीत इन्क्वायरी करायची असेल तर तो काय करेल, इथे डिरेक्टली मला मित्रांनो तो व्हॉट्सअप बटनवर क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता हे व्हॉट्सअप ओपन झालेलं आहे, ठीक आहे. तो डिरेक्टली मला काय करू शकतो, त्याचे जे काही क्वेरीज डाऊट असतील तो व्हॉट्सअप करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून काय होईल मित्रांनो, मी त्याच्यावर कम्युनिकेट करून त्याचे जे काही डाऊट असतील किंवा त्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे, कोणत्या सर्व्हिस बाबतीत त्याची नीड आहे, ते सगळं मी त्याच्याशी इथे कम्युनिकेट करू शकतो. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या पेजवर देखील व्हॉट्सअप बटन ॲड करायचं असेल किंवा कोणते अदर बटन्स ॲड करायचे असतील तर इथे त्यांनी एक बटन दिलेलं आहे, त्यांनी एक फंक्शनॅलिटी फीचर दिलेली आहे ॲड बटन नावाची. त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे मल्टिपल ऑप्शन्स आहेत बघा मित्रांनो, ठीक आहे. तुमचं जे काय फूड डिलिव्हरीचं किंवा रेस्टॉरंट वगैरे असेल तर तुम्ही हे ऑर्डर फूड म्हणून सिलेक्ट करू शकता आणि तुमच्या रेस्टॉरंटची जी काय वेबसाईट आहे त्याचा इथे मित्रांनो URL देऊ शकता. मग काय होईल, जेव्हा तो त्या बटनवर क्लिक करेल तो तुमच्या वेबसाईटला येऊन तिथून तो काय करेल, त्याचं फूड वगैरे ऑर्डर करेल. एक एक्झाम्पल देतो मी. त्याच्यानंतर बुक नाव म्हणून एक बटन आहे, ठीक आहे. तुमचं जे काही तुमच्या बिझनेससाठी अपॉइंटमेंट वगैरे गरजेची असेल तर तुम्ही इथे बुक नाव बटन देऊ शकता आणि तुमच्या वेबसाईटची जी काही लिंक आहे ते लिंक टू वेबसाईट ह्याच्यावर क्लिक करून मित्रांनो तुमच्या वेबसाईटची लिंक देऊ शकता, ओके. त्याच्यानंतर कॉल नो बटन आहे. कॉल नो बटन मी इथे क्लिक करून माझा नंबर देऊ शकतो, ठीक आहे. मोबाईलमध्ये ही फंक्शनॅलिटी काम करेल. तो कॉल नो म्हणून बटनवर क्लिक केल्यानंतर काय होईल, डायरेक्टली तुम्हाला यूजरचा कस्टमरचा कॉल येऊन जाईल. इथे तुम्ही इंडिया सिलेक्ट करून तुमचा मोबाईल नंबर इथे देऊ शकता मित्रांनो, ठीक आहे. अशा प्रकारे वेगवेगळे बटन्स त्यांनी इथे दिलेले आहेत, ते तुम्ही ॲड करू शकता. आता कॉन्टॅक्टस बटन आहे, हा देखील बटन तुम्ही ॲड करून वेबसाईटची लिंक देऊ शकता, ओके. त्याच्यानंतर सेंड मेसेज नावाचा बटन आहे, तर तो काय करेल, इथं सेंड मेसेज नावाचं जर बटन ॲड केला तर चुकून इथे ॲड झाला सेंड मेसेज नावाचा बटन. हा बटन जर ॲड केला तर काय होईल, तुमच्या इनबॉक्समध्ये मेसेज येऊन जाईल यूजरचा, ठीक आहे. तो जेव्हा सेंड मेसेजवर क्लिक करेल त्याला जे काही मेसेज पाठवायचे तो पाठवल्यानंतर तुमच्या इनबॉक्समध्ये तो मेसेज तुम्हाला इथे मिळून जाईल मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यानंतर आणखी आपण बटन्स पाहूयात. इथे व्हॉट्सअप आहे बघा, सेंड व्हॉट्सअप मेसेज. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा व्हॉट्सअप नंबर इथे द्यायचा आहे, ठीक आहे. तर मी इथे माझा व्हॉट्सअप नंबर देतो, एक सेकंड, ठीक आहे. इथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर एक कोड येईल तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी. सेंड कोडवर तुम्ही इथं क्लिक करायचं. तुम्हाला काय होईल, फेसबुकद्वारे एक व्हॉट्सअप मेसेज येईल आणि त्याच्यामध्ये कोड असेल, ठीक आहे. तो कोड हे व्हेरिफिकेशन आहे, ॲक्च्युली तुमचंच व्हॉट्सअप अकाउंट आहे हे व्हेरीफाय करण्यासाठी फेसबुक काय करतं, एक व्हेरिफिकेशन कोड पाठवतो, तो तुम्हाला व्हॉट्सअप करतो. तो सेम कोड तुम्हाला इथं एंटर करायचा मित्रांनो, ठीक आहे. ठीक आहे. हा कोड एंटर केल्यानंतर तुम्ही काय करायचं, कन्फर्म बटनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुमचा जो काही व्हॉट्सअप बटन आहे तो इथे माझा व्हॉट्सअप बटन ॲड झालेला आहे, ठीक आहे. आता मी काय करतो, इथे व्ह्यू ॲज व्हिजिटरवर क्लिक करतो, म्हणजे ते यूजरला कसं दिसत आहे ते आपण पाहूयात. जेव्हा तो माझ्या फेसबुक पेजला व्हिजिट करेल तर इथे पाहता तुम्ही व्हॉट्सअप बटन ॲड झालेलं आहे. जेव्हा तो याच्यावर क्लिक करेल मोबाईलवरून वगैरे तर तो काय करू शकतो, डायरेक्टली मला इथे व्हॉट्सअप करू शकतो मित्रांनो, अशा प्रकारे, ओके. आणखी कोणते बटन्स आहेत ते आपण इथे पाहूयात. ईमेल आहे, तुमचा ईमेल ID दिल्यानंतर तो तुम्हाला मेल करू शकतो. लर्न मोर बटन आहे, तिथे तुम्ही काय करू शकता, तुमच्या वेबसाईटची लिंक देऊ शकता. साईनअप बटन आहे मित्रांनो, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे शॉप नाऊ बटन आहे. शॉप नाऊ बटनमध्ये तुमची जी काही ई-कॉमर्स साईट असेल त्याची इथे लिंक देऊ शकता, एखाद्या प्रोडक्टची लिंक देऊ शकता, ओके. तर मल्टिपल बटन्स आहेत, जे तुम्हाला बटन्स योग्य वाटतात ते तुम्ही इथे ॲड करू शकता मित्रांनो, ओके.
तर आपण पाहिलं आता हा जो काही माझा ॲक्टिव्ह पेज आहे, रनिंग पेज आहे, तर त्याच्यामध्ये इथे व्हॉट्सअप बटन आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर बटन ॲड करायचे असेल तर ते कसं करू शकता हे आपण इथे पाहिलं मित्रांनो. ठीक आहे.